श्री सद्गुरुनाथ महाराज की जय। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। श्री सद्गुरुनाथ महाराज की जय। प्रारंभे विनंती करो गणपति विद्यादया सागरा अज्ञानत्वहरो निबुद्धिमति दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुख अवघे देशांतरा पाठवी हे रंबा गणनायका गजमुखा भक्तान बहुतोषवी नेत्रे दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे माथा शेंदुर पाझरे वरिवरे दुर्वांकुरांसे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो निचिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे। ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ओम शांति शांति शांति। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः तस्मै श्री गुरवे नमः। ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। तव भक्तिलागी तनुहि झिजुदे तव चरणकमली मनहे निजुदे तव वजनिठेवी वाचारिझाया नमस्कार माझा तुला गुरुराया।
धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, सर्वतोमुखी एकाची चाले, सर्वतोमुखी एकाची चाले, हरिनामाचा गजर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, हरिनामाचा गजर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, फूलो कीचा स्वर्ग से हा, फूलो कीचा स्वर्ग से हा, दुख न से तिळ भर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, दुख न से तिळ भर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, बद्ध जीवांचे त्रिताप निवहुनी, बद्ध जीवांचे त्रिताप निवहुनी, देई सदैव आधार अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, देई सदैव आधार अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, मोमोक्षुते निज बोध देई, मोमोक्षुते निज बोध देई, पावया भवन दीपार अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, पावया भवन दीपार अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, साधक सुलभ साधन तावी, साधक सुलभ साधन तावी, देशांति सत्वर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, देशांति सत्वर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर अमुचे, धन्य श्री हरि मंदिर,
धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर शरणागतांसि ब्रह्मोपदेशे शरणागतांसि ब्रह्मोपदेशे जाणविते अमर अमुते धन्य श्री हरि मंदिर जाणविते अमर अमुते धन्य श्री हरि मंदिर धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर जाबा सुनी मी सुखी दहले असो विजय निरंतर अमुते धन्य श्री हरि मंदिर असो विजय निरंतर अमुते धन्य श्री हरि मंदिर धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर धन्य श्री हरि मंदिर अमुते धन्य श्री हरि मंदिर तुझ विण शरणमि जाओ कोणा दुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरण मी जाओ कोणा दुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरण मी जाओ कोणा सुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरण जाओ कुणा सुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरण जाओ कुणा सुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरणमी जाऊ कोणा सुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरणमी जाऊ कोणा सुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरणमी जाऊ कोणा सुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरणमी जाऊ कोणा सुराया मजवरी करी करुणा तुझ विण शरणमी जाऊ कोणा उठी उठी बा पुरुषोत्तमा भक्त काम कल्प जुमा भक्त काम कल्प जुमा आत्मा रामा निज सुख धामा मेघ श्यामा श्री कृष्णा भक्त मंडळी महाद्वारी उभी तिष्ठत श्री हरी उभी तिष्ठत श्री हरी जोडो निया दोन्ही करी तुझ मुरारी पहावया संत सनकाधिक नारद व्यास वाल्मीक ध्रुव प्रल्हाद व्यास वाल्मीक ध्रुव प्रल्हाद
पार्थ पराशर रुक्मांगद हनुमानंगद बड़ी राजा झाला प्रातः काल पूर्ण करी पंचांग श्रवण करी पंचांग श्रवण आला मुद्गल भट ब्राह्मण आशीर्वचन घेत्यासे तुझा नाम देव शिंपी घेऊनी आला अंगी टोपी घेऊनी आला अंगी टोपी आता जाऊन होगा झोपी दर्शन देई निज भक्ता नाना परिचे अलंकार घेऊनी आला नरहरी सोनार घेऊ आला नरहरी सोनार आला रोही दास चांभर जोडा घेऊनी तुज लागी सुगंध सुमने पुष्पांजली घेऊनी आला सावता माळी घेऊनी आला सावता माळी म्हणे श्री हरी पद कमळी अनन्य भावे समर्थू कान्हो पात्रा नृत्य करी टाळ छंदे साक्षातारी टाळ छंदे साक्षातारी सेना नावी दर्पण करी घेऊनी उभा राहिला लिंबुर हरडा घेऊनी आला तो हा माणको जिभो धला तो हा माणको जिभो धला दर्शन द्यावे बात्रा जला भक्त भोळा म्हणूनी हेरा बारी तुझे साठी दूध तुपे भरनी वाटी दूध तुपे भरनी वाटी तुझे लावा वया ओठी लक्ष लावनी बैसली नाम देवाची जनी दासी घेऊनी आली तेल तुपासी घेऊनी आली तेल तुपासी तुझा नाव घालण्यासी उभी ठेली महाकाली गुळ खोबरे भरणी गोळी घेऊनी आला तुकया वाणी घेऊनी आला तुकया वाणी वया राखिल्या कोरड्या पाणी भिरो दिल्या नाही त्वा आला चोखा मेळा मार स्वामी करीत से जो हार स्वामी करीत से जो हार त्याचा करोनी उद्धार संत मेळी सापियला हरिभजना विणवाया गेले ते नर देही बैल झाले ते नर देही बैल झाले गोऱ्या कुंभर राणीले खेळावया तुझ लागी गरुड पारी हरिरंगणी टाळ मृदंगाचा ध्वनी टाळ मृदंगाचा ध्वनी महाद्वारी हरि कीर्तनी तल्लीन कान्हा हरिदास निजानंदे रंगे पूर्ण सर्व हि कर्मे कृष्णार्पण सर्व हि कर्मे कृष्णार्पण श्रीरंगा निज तनु अर्पण चरण सेवा करी कसे उठी उठी बा पुरुषोत्तमा भक्त काम कल्प दुमा भक्त काम कल्प दुमा आत्मा रामा निज सुख धामा मेघ श्यामा श्री कृष्णा उठी उठी बा पुरुषोत्तमा भक्त काम कल्प दुमा भक्त काम कल्प दुमा आत्मा रामा निज सुख धामा मेघ श्यामा श्री कृष्णा गुरुवरा सद्गुरुवरा येऊन दे करुणा तुला रे मायबाप गुरुवरा सद्गुरुवरा येऊन दे करुणा तुला रे मायबाप येऊन दे करुणा तुला रे मायबाप येऊ दे करुणा तू
गुरुवरा सद्गुरुवरा येऊंदे करुणा तुला रे माय बाप येऊंदे करुणा तुला रे माय बाप येऊंदे करुणा तुला रे माय बाप येऊंदे करुणा तुला येऊंदे करुणा तुला गुरुवरा सद्गुरुवरा येऊंदे करुणा तुला रे माय बाप गुरुवरा सद्गुरुवरा येऊंदे करुणा तुला रे माय बाप गुरुवरा सद्गुरुवरा येऊंदे करुणा तुला रे माय बाप सदा माझे डोळा दिसो तुझे मोती सदा माझे डोळा दिसो तुझे मोती इक माझी आरती गुरुराया इच माझी आरती गुरुराया सदा माझे मुखी वसो तुझे नाम सदा माझे मुखी वसो तुझे नाम चालवावा नेम गुरुराया चालवावा नेम गुरुराया सदा माझे कानी तुझे गुणगान सदा माझे कानी तुझे गुणगान नको त्याहून ज्ञान गुरुराया नको त्याहून ज्ञान गुरुराया सदा माझे हस्ते घडो तुझी पूजा सदा माझे हस्ते घडो तुझी पूजा नको भाव तुझा गुरुराया नको भाव तुझा गुरुराया सदा माझे मन राहो तुझे ध्यानी सदा माझे मन राहो तुझे ध्यानी तूच माझा धनी गुरुराया तूच माझा धनी गुरुराया कली मल दहना सत्य ज्ञानानंता कली मल दहना सत्य ज्ञानानंता कृपा करी आता गुरुराया कृपा करी आता गुरुराया सदा माझे डोळा दिसो तुझी मूर्ती सदा माझे डोळा दिसो तुझी मूर्ती हीच माझी आरती गुरुराया हीच माझी आरती गुरुराया सदा माझे डोळा दिसो तुझी मूर्ती सदा माझे डोळा दिसो तुझी मूर्ती सदा माझे डोळा दिसो तुझी मूर्ती मजला उद्धरी सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा तू माय बाप दीनांचा मजला उद्धरी सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा तू माय बाप दीनांचा तू माय बाप दीनांचा तू माय बाप भक्तांचा तू माय बाप
भक्तांचा तुम्हाय बाप भक्तांचा मजला उधरी सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा तुम्हाय बाप दीनांचा मजला उधरी सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा तुम्हाय बाप दीनांचा तुम्हाय बाप दीनांचा तुम्हाय बाप भक्तांचा तुम्हाय बाप दीनांचा तुम्हाय बाप भक्तांचा तुम्हाय बाप भक्तांचा मजला उधरी सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा तुम्हाय बाप दीनांचा मजला उधरी सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा तुम्हाय बाप दीनांचा मजला उधरी सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा तुम्हाय बाप दीनांचा पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया कोई पंडित लोक बतावत है समझावत है जग कीर्तन को कोई पंडित लोक बतावत है समझावत है जग कीर्तन को जब प्रीतम से जुड़ प्रीत भई तब प्रीत का बंधन छूट गया जब प्रीतम से जुड़ प्रीत भई तब प्रीत का बंधन छूट गया पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया कोई तीर्थ परसन जावत है कोई मंदिर में नित दर्शन को कोई तीर्थ परसन जावत है कोई मंदिर में नित दर्शन को घट भीतर देव दीदार हुआ तब बाहर से मन रूठ गया घट भीतर देव दीदार हुआ तब बाहर से मन रूठ गया पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया कोई जीव कहे कोई ईश कहे कोई गावत ब्रह्म निरंजन को कोई जीव कहे कोई ईश कहे कोई गावत ब्रह्म निरंजन को जब अंदर बाहर एक हुआ तब द्वैत का पर्दा फूट गया
हित का पर्दा फूट गया, पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया, पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया, सोई अनेक स्वरूप बना परिपूर्ण है जल में कल में, सोई अनेक स्वरूप बना परिपूर्ण है जल में कल में, ब्रह्मानंद करे गुरु देव दया भव सागर का भय उठ गया, ब्रह्मानंद करे गुरु देव दया भव सागर का भय उठ गया, पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया, पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया, पूर्ण प्रेम लगा दिल में जब प्रेम का बंधन छूट गया। जगदीशा जय जय पुराण पुरुषा सद्गुरु धाम बा, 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 जगदीशा जय जय पुराण पुरुषा सद्गुरु धाम बा। श्री सद्गुरुनाथ महाराज की जय। परम पूज्य आई लिखित बोधामृत पुढे चालू। बोध वचन रत्नमाला। उत्पत्ती स्थिती आणि लय हे ज्याच्या हातात आहे तो परमेश्वर सकल प्राणी मात्रात व्यापून आहे। तो कसा आहे याचे वर्णन करणे अशक्यच आहे। एका शब्दात सांगावयाचे तर तो अवर्णनीय आहे। तथापि प्रेमाच्या जोरावर भक्त त्याचे सर्वांग सुंदर, सर्व साक्षी, सर्वोत्तम, सर्वाधार, सर्व समर्थ अशा प्रकारे वर्णन करतात। त्याची भेट अन्य कोणत्याही साधनाने होऊ शकत नाही, नसून केवळ एक निष्ठा व प्रेमानेच त्याचे दर्शन घडू शकते। त्याला बाहेर शोधायला गेल्यास केवळ आयुष्याचा अपव्यय मात्र होईल, कारण त्याचे वासस्थान जे हृदय त्याच ठिकाणी त्याचे दर्शन घडते। करिता प्रत्येकाने परमेश्वराला आपल्या अंतर्यामीच पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे। जमिनीत मूळचे पाणी असले तरी वरचे दडपण काढल्याशिवाय जसे पाणी हाती लागत नाही, त्याप्रमाणे अत्यंत निकट म्हणजे आपल्या हृदयात जरी परमात्मा वास करून आहे तरी अंतर्बाह्य पवित्रता राखल्याशिवाय कदापि त्याचे दर्शन होत नाही। करिता गुरुने सुचविल्याप्रमाणे साधन करून काया वाचा मन या त्रयींचे दोष नाहीसे करणे अत्यावश्यक आहे। भग म्हणजे षटसंपत्ती, यश, श्री, औदार्य, सत्य, ज्ञान, वैराग्य ही दैवी संपत्ती ज्याच्याजवळ आहे त्याला भगवंत म्हणतात। भगवंताजवळ नाशिवंत वस्तूची जो मागणी करेल त्याला तो तीच वस्तू देतो आणि त्याची जो मागणी करेल त्याला भगवंतच भेटतो।
आपण देवाची मुले आहोत. मुलांमध्ये जसा बापाचा अंश असतो त्याप्रमाणे आपल्यामध्ये देवाचा अंश आहे. मुलगा बापाचा ध्यास धरून बाप होऊ शकत नाही, पण आपण मात्र परमेश्वराचा ध्यास धरला असता परमेश्वर रूप होतो. देव म्हणजे आरशासारखा. आरशासमोर आपण आपला चेहरा हसरा केला तर तसा दिसणार, किंवा रडवा केला तर तसा दिसणार. त्याप्रमाणे देवाची दृष्टी केव्हाही निर्मळ व सतत एकसारखी असते. आमच्या हृदयात त्याचे जेव्हा स्मरण असते तेव्हा त्याचे प्रतिबिंब म्हणून आपले हृदय आनंदित असते, विस्मरणात त्याचे उलट असते. जसे फेस, भोवरे, बुडबुडे, बर्फ ह्या सर्वात पाणीच असते, अंगठी, गोठ, पाठली या सर्वात सोनेच असते, घागर, परळ, मोगा, माथण या सर्वात मातीच असते, त्याप्रमाणे यच्छयावत वृक्ष, पाषाण, कृमी, कीटक, पशु, पक्षी, मानव, दानव या सर्वांच्या अंतर्यामी एका परमेश्वराचा वास आहे. आरसा उलटा धरून चेहरा पाहण्याचा प्रयत्न केल्याप्रमाणे आपण देवाला विसरून सुखशांती मिळविण्याचा प्रयत्न करीत असतो, तेव्हा आपला उद्देश कसा सफल होणार? ज्याला सुखशांती हवी आहे त्याने देवाचा धाक बाळगून जगात वावरले पाहिजे. म्हणजे सर्वसमर्थ प्रभू आपल्या अंतर्यामी असून त्याची दृष्टी सदैव आपल्याकडे आहे. त्याला न कळत आपण काहीच करू शकत नाही हे क्षणभरही विसरता कामा नये. ज्याची परिस्थिती चांगली नाही त्याने मदतीसाठी भिकाऱ्याच्या दारी न जाता एखाद्या दानशूराकडे गेले असता जसा त्याचा कार्यभाग साध्य होतो त्याप्रमाणे आपणास सुखरूप होण्याची जर इच्छा आहे तर विषयांच्या पाठीमागे न लागता अंतःकरणपूर्वक परमेश्वराचीच करुणा भाकली पाहिजे. परमेश्वराने सुखाचे दुकान घातले असून तो त्रिभुवनाला सुख पुरवित आहे. ते सुख आपणास हवे असल्यास त्याबद्दल त्याला आपण प्रामाणिकपणाचा मोबदला दिला पाहिजे. परमेश्वर कधीच कोणाला फसवित नाही. जो त्याला फसवायला जातो तो स्वतःच फसतो. त्याच्याजवळ जो राबतो त्याला तो जेव्हाचे तेव्हा मोबदला देतो. देवा, माझे म्हणून जे काही आहे ते सर्व तू घेऊन टाक आणि एक वार मला दर्शन देऊन पावन कर, अशी वृत्ती होणे हा त्याग. हे वैराग्य आणि हीच अनन्य शरणागती होय. मात्र वाऱ्याच्या झुळकीसरशी उडणाऱ्या गवताच्या काडीप्रमाणे क्षणभरच टिकणाऱ्या वृत्तीचा येथे उपयोग नाही. परमेश्वराचे व आपले ऐक्य होणे म्हणजे लग्नच आहे. हे लग्न होईपर्यंत साधनांचा खटाटोप व त्यातील अडचणी दूर करण्याची गडबड सुरू असते. एकदा साध्य साधले की सर्वत्र शांतताच शांतता, मग आपण निश्चिंत होतो. पाणी उसळले असता श्रमाशिवाय दुसरे काहीच जसे पदरात पडत नाही, तद्वत मी म्हणजे साडेतीन हाताचा देह आणि देह संबंधी हे माझे जीवलग असे मानून अहम ममतेच्या ठिकाणी जो गुरफटून राहतो त्याला दुःखाशिवाय काहीच हाती लागत नाही. दही घुसळल्यावर जसे लोणी निश्चित मिळते त्याप्रमाणे परमेश्वराला आपला मानून अनन्य भावाने जो आळवितो त्याला अखंड सुखाचा ठेवा निश्चित मिळतो. परमेश्वर मनाच्या स्थिरतेत आमच्याशी बोलतो आणि चंचलतेत आमच्याशी तो अबोला धरतो. याचा अर्थ असा की मनाच्या स्थिरतेत त्याचे बोलणे आपणास कळते आणि चंचलतेत कळत नाही. वातीने तेलाचे सहाय्य घेतल्यावरच तिला जसा दिवा होण्याचा अधिकार प्राप्त होतो त्याप्रमाणे देवाचे सहाय्य घेतल्यावरच मनुष्य गुरुकृपेला पात्र होतो. परमेश्वर अनाथांचा नाथ आहे. ज्याला परमेश्वराचे सहाय्य हवे आहे त्याने प्रथम अनाथ व्हायला पाहिजे. अनाथ होणे म्हणजे आपला कर्तेपणाचा अभिमान देवाच्या चरणी वाहणे, अर्थात आपल्या जीवनाचे सूत्र देवाच्या हातात देणे. मनुष्याला काय हवे असते? सुख,
व समाधान ते मिळविण्यासाठी मनुष्य प्रत्येक वस्तूचा संग्रह करीत असतो, पण ज्या वस्तूत समाधान नाही त्या वस्तूपासून समाधान मिळणार कसे? परमेश्वर हा समाधानाचा ठेवा आहे करिता ज्याला समाधान हवे असेल त्याने अत्यंत कळकळीने परमेश्वराची प्रार्थना करावी. देवाला प्रार्थना पोचली की लगेच समाधान मिळतेच. आई मुलांना भाकरी पचत नाही तर भात, भात पचत नाही तर आटवलं, तेही पचत नाही तर दूध देऊन पाहते. त्याचा उद्देश एवढाच की कोणीकडून तरी त्याला दिलेला आहार पचावा आणि प्रकृती सदृढ राहून सत्वर त्याची वाढ व्हावी. मुलासाठी आई अनेक उपाय जे योजित असते त्याचे कारण एकच की मुलावरील प्रेम. त्याप्रमाणे जनांना दुःख जाणवू नये आणि त्यांना सदा आनंदात राहता यावे म्हणून भगवान श्रीकृष्णांनी गीता सांगितली आणि मुनिवर्य व्यासांनी 18 पुराणे वर्णिली, पण ती संस्कृत भाषेत असल्यामुळे त्यांचा अर्थ विद्वान मंडळींनाच उमगू लागला. पुढे कलियुगात माणसांची विशेषत्वे करून विषयांकडेच प्रवृत्ती असल्याचे दिसून आल्यावर त्यांचे मागील पाप कमी व्हावे आणि पुढील पाप टळावे या उद्देशाने देवाने ज्ञानेश्वर, एकनाथ, रामदास इत्यादी संतांना मराठीत ग्रंथ लिहिण्याची प्रेरणा केली. ज्ञानेश्वरांनी गीतार्थ भरून ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला. मुनिवर्य व्यासांनी लिहिलेल्या भागवताचे सार एकनाथांनी एकनाथी भागवतात काढिले. इतर सर्व ग्रंथांचे सार काढून समर्थ रामदासांनी दासबोध हा ग्रंथ तयार केला. परंतु विषय सेवनाने बद्ध झालेल्या त्या निर्बल मनाला त्यातील ओव्यांचा अर्थही ग्रहण करता येईना करिता सध्या वामन पंडितांचे श्लोक, मोरोपंतांच्या आर्या, कबीरांचे दोहे, नामदेव, तुकाराम इत्यादी अनेक संतांचे अभंग देवाने आमच्या पुढे ठेवले आहेत. या सर्वांचा रस घेऊन आपण आपले जीवन सुखमय केले तरच देवाचा उद्देश सफल झाला असे होईल, म्हणजेच आपल्या मायबापाचा आशीर्वाद घेण्यास आपण पात्र झालो असे होईल. तान्ही मूल आईवर परिपूर्ण अवलंबून असते, त्यामुळे आईला त्याची सर्वस्वी काळजी घ्यावीच लागते. त्याप्रमाणे परमेश्वराला जो अनन्य शरण जातो म्हणजे काया वाचा मनाने त्याचा दास होतो, त्याचा योगक्षेम परमेश्वर चालवितो. आपले प्रेम व्यक्त होण्यासाठी प्रथम आपल्याकडून त्याग व्हावा लागतो. आपणाकडून आप्त इष्टांना आणि आप्त इष्टांकडून आपणास एखादी वस्तू जेव्हा दिली घेतली जाते तेव्हाच परस्परांमधील प्रेमाची कल्पना आपण करीत असतो, अर्थात त्यागानेच प्रेम व्यक्त होते. देवा प्रित्यर्थ त्याग केला असता त्याला भक्ती म्हटली जाते. आपण जे नारळ, केळी, फुले, कापूर, उत्काड्या, पेढे, खडीसाखर, दूध, फळे इत्यादी ज्या ज्या वस्तू देवाला अर्पण करतो हे सर्व देवाविषयीचे प्रेम व्यक्त करण्यासाठी होय. भक्ती म्हणजेच प्रेम होय. आपण व आपले आप्त इष्ट केवळ वस्तूंच्या योगे करून संतुष्ट होतो, पण परमेश्वर मात्र वस्तूंबरोबर मन दिल्याशिवाय संतुष्ट होत नाही. मन देणे याचा अर्थ वस्तू कृष्णार्पण करणे, म्हणजे वस्तू दिल्याबद्दल अंतर्यामी मी जी सारखी आठवण असते ती नसणे. नहून वस्तूवर तुळशी पात्र ठेवून केवळ तोंडाने कृष्णार्पण म्हटल्याने ती वस्तू देवाला अर्पण होऊ शकत नाही. अर्पण केलेल्या वस्तूचे विस्मरण झाले की ती वस्तू देवाला पोचलीच म्हणून समजावी. कर्म हे मनुष्याला बंधनकारक नसून कर्माचा कर्तेपणा बंधनकारक आहे. मग ते कर्म अशुभ असो वा शुभ असो, मी करणारा, मी करतो, मी केले ही त्रिपुटी नाहीशी झाली की मनुष्य कितीही कर्मे करो तो कर्म बंधनात सापडत नाही, अर्थात तो नित्य मुक्त समजावा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
दत्त निरंजन दास दोदित दत्त निरंजन दास दोदित दत्त निरंजन दास सत्य सुखाची दृढ़ इच्छा तरी सत्य सुखाची दृढ़ इच्छा तरी दृशा भुलसी कागा दृशा भुलसी कागा सदोदित दत्त निरंजन गास दोदित दत्त निरंजन गास दोदित दत्त निरंजन गा काम क्रोधादि घोर अरि हे काम क्रोधादि घोर अरि हे मार्गी करीति बहु दंगा मार्गी करीति बहु दंगा सदोदित दत्त निरंजन गा सदोदित दत्त निरंजन गा सदोदित दत्त निरंजन गा दत्ता विसरुनी घाली सिखिति तू दत्ता विसरुनी घाली सिखिति तू जन्म मरण पिंगा जन्म मरण पिंगा सदोदित दत्त निरंजन गास दोदित दत्त निरंजन गास दोदित दत्त निरंजन गा दत्त भजनानंदी रमता दत्त भजना नंदी रमता पावसी भव भंगा पावसी भव भंगा सदोदित दत्त निरंजन गा सदोदित दत्त निरंजन गा सदोदित दत्त निरंजन गा कलिमल दहन गुरुपद कमली कलिमल दहन गुरुपद कमली यमुना सरस्वती गंगा यमुना सरस्वती गंगा सदोदित दत्त निरंजन गा सदोदित दत्त निरंजन गा सदोदित दत्त निरंजन गा श्रीकृष्णचैतन्यप्रभु नित्यानन्दा प्रभु नित्यानन्दा हरे कृष्ण राधे गोविन्दा हरे कृष्ण राधे गोविन्दा श्रीकृष्णचैतन्यप्रभु नित्यानन्दा प्रभु नित्यानन्दा हरे कृष्ण राधे गोविन्दा हरे कृष्ण राधे गोविन्दा श्रीकृष्णचैतन्यप्रभु नित्यानन्दा प्रभु नित्यानन्दा हरे कृष्ण राधे गोविन्दा हरे कृष्ण राधे गोविन्दा श्रीकृष्णचैतन्यप्रभु प्रभु नित्यानन्दा हरे कृष्ण राधे गोविन्दा हरे कृष्ण राधे गोविन्दा
कृष्ण चैतन्य प्रभु श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा प्रभु नित्यानंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा हरे राम हरे कृष्ण राधे गोविंदा। श्री गुरु दत्तात्रेय अवधूत मारी सोटा जाई भूत मारी सोटा जाई भूत। श्री गुरु दत्तात्रेय अवधूत श्री गुरु दत्तात्रेय अवधूत मारी सोटा जाई भूत मारी सोटा जाई भूत। गौरवर्ण विशाल नयन तीन शिरे सहा गौरवर्ण विशाल नयन तीन शिरे सहा रुद्राक्ष माला कंठी विराजे सवे श्वान भूंक रुद्राक्ष माला कंठी विराजे सवे श्वान भूंक तमारी सोटा जाए भूत मारी सोटा जाए भूत। श्री गुरु दत्तात्रेय अवधूत श्री दत्तात्रेय अवधूत मारी सोटा जाए भूत मारी सोटा जाए भूत। खाके झोली भगवी छाटी अंगावरी शोभ खाके झोली भगवी छाटी अंगावरी शोभ दंडक मंडलु धरी हाथी सर्वांगी विभूत दंडक मंडलु धरी हाथी सर्वांगी विभूत मारी सोटा जाई भूत मारी सोटा जाई भूत। श्री गुरु दत्तात्रेय अवधूत श्री गुरु दत्तात्रेय अवधूत मारी सोटा जाई भूत मारी सोटा जाई भूत। काशी स्नान करी करवीर भोजन शयन करी माउली काशी स्नान करी करवीर भोजन शयन करी माउली परिमल दूर करो नी भक्ता अखंड आनंद दे परिमल दूर करो नी भक्ता अखंड आनंद दे तमारी सोटा जाई भूत मारी सोटा जाई भूत। श्री गुरु दत्तात्रेय अवधूत श्री गुरु दत्तात्रेय अवधूत मारी सोटा जाई भूत मारी सोटा जाई भूत मारी सोटा जाई भूत।
तुम बिन गुरु जी, तुम बिन गुरु जी मैं निराधार, मैं निराधार। अनाथ को मुझे देवो जी आधार, अनाथ को मुझे देवो जी आधार। तुम बिन गुरु जी, तुम बिन गुरु जी मैं निराधार, मैं निराधार। अनाथ को मुझे देवो जी आधार, अनाथ को मुझे देवो जी आधार। तुम बिन गुरु जी, तुम बिन गुरु जी मैं निराधार, मैं निराधार। अनाथ को मुझे देवो जी आधार, अनाथ को मुझे देवो जी आधार। तुम बिन गुरु जी, तुम बिन गुरु जी मैं निराधार, मैं निराधार। अनाथ को मुझे देवो जी आधार, अनाथ को मुझे देवो जी आधार। तुम बिन गुरु जी, तुम बिन गुरु जी मैं निराधार, अनाथ को मुझे देवो जी आधार, अनाथ को मुझे देवो जी आधार। संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है, संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है। बाल शिर के हुए धोले सफेदी, आँख पर छाई बाल शिर के हुए धोले सफेदी, आँख पर छाई। श्रवण से सुन पड़े ऊंचा दात हिलना भी जारी है, श्रवण से सुन पड़े ऊंचा दात हिलना भी जारी है। संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है, संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है। कमर सब हो गई कुबड़ी, चले लंगड़ी सहारे है। कमर सब हो गई कुबड़ी, चले लकड़ी सहारे है। गई सभी देह की ताकत लगी, तन में बीमारी है। गई सभी देह की ताकत लगी, तन में बीमारी है। संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है, संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है। छुटी सब प्रीत प्रिया की, पुत्र सब हो गए न्यारे। छुटी सब प्रीत प्रिया की, पुत्र सब हो गए न्यारे। बने सब मित्र मतलब के, झूठ लोक की यारी है। बने सब
नेत्र मतलब के झूठ लोकन की यारी है। संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है। संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है। करो जगदीश का सुमरन भरोसा राख के मन में। करो जगदीश का सुमरन भरोसा राख के मन में। ओ ब्रह्मा नंद है तेरा एक ही सहायकारी है। ओ ब्रह्मा नंद है तेरा एक ही सहायकारी है। संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है। संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है। संदेशा आ गया यम का चलन की कर तैयारी है। सच्चिदानंद कृष्ण सच्चिदानंद कृष्ण सच्चिदानंद कृष्ण सच्चिदानंद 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 जाणो सद्गुरु पाय जाणो सद्गुरु पाय आम्ही जाणो सद्गुरु पाय आम्ही जाणो सद्गुरु पाय जाणो सद्गुरु पाय जाणो सद्गुरु पाय आम्ही जाणो सद्गुरु पाय आम्ही जाणो सद्गुरु पाय गुरुचरणा विनया भव सागरी गुरुचरणा विनया भव सागरी नाही तरणो पाय नाही तरणो पाय
आम्ही जाणो सद्गुरुपाय, जाणो सद्गुरुपाय, जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, कर्म धर्म व्रत तीर्थे नेणो, कर्म धर्म व्रत तीर्थे नेणो, न जाणो अन्य उपाय, न जाणो अन्य उपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, जाणो सद्गुरुपाय, जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, अमृत त्यजुनी कांजी पीने, अमृत त्यजुनी कांजी पीने, कोण करील व्यवसाय, कोण करील व्यवसाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, जाणो सद्गुरुपाय, जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, सिद्धारूढपदी शिरन मविता, सिद्धारूढपदी शिरन मविता, कलिमल दूर जाय, कलिमल दूर जाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, जाणो सद्गुरुपाय, जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, आम्ही जाणो सद्गुरुपाय, चला चला रे सर्व मिळोनी, चला चला रे सर्व मिळोनी, श्री हरी मंदिरी जाऊ, तेथे हरी नाम घेऊ, श्री हरी मंदिरी जाऊ, तेथे हरी नाम घेऊ, चला चला रे सर्व मिळोनी, चला चला रे सर्व मिळोनी, श्री हरी मंदिरी जाऊ, तेथे हरी नाम घेऊ, श्री हरी मंदिरी जाऊ, तेथे हरी नाम घेऊ, तेथे हरी नाम घेऊ, माळ हरी गळावाहू, तेथे हरी नाम घेऊ, माळ हरी गळावाहू,
चला चला रे सर्व मिळोनी चला चला रे सर्व मिळोनी श्री हरी मंदिरी जाऊ तेथे हरि नाम घेऊ श्री हरी मंदिरी जाऊ तेथे हरि नाम घेऊ चला चला रे सर्व मिळोनी चला चला रे सर्व मिळोनी श्री हरि मंदिरी जाऊ तेथे हरि नाम घेऊ श्री हरि मंदिरी जाऊ तेथे हरि नाम घेऊ शिवट गोड करी गुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुराया शेवट गोड करी पंचविषया सप्त हो गुनी पंचविषया सप्त हो गुनी बनलो मी अविचारी गुरुराया बनलो मी अविचारी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी अनन्य भक्ति दान देऊनी अनन्य भक्ति दान देऊनी करी मज सुविचारी गुरुराया करी मज सुविचारी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी तव पद कमला मोद सेवुनी तव पद कमला मोद सेवुनी राही न निरंतरी गुरुराया राही न निरंतरी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी कली मल दहला पदरी घेदीना कली मल दहला पदरी घेदीना तुझी माझा कैवारी गुरुराया तुझी माझा कैवारी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी शेवट गोड करी गुरुराया शेवट गोड करी महाराज सिद्धारूढ माऊली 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 महाराज सिद्धारूढ
सीतारूढ माऊली महाराज सीतारूढ माऊली महाराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय। काकड आरती माझा प्रेमळ सिद्धा ओवाळू प्रेमळ सिद्धा ओवाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू तुझविण कोणी न वाली म्हणून तत्पाई लोळू म्हणून तत्पाई लोळू गुरुचरणाच्या बळकट ध्यासे विघ्नाते टाळू गुरुचरणाच्या बळकट ध्यासे विघ्नाते टाळू काकड आरती माझा प्रेमळ सिद्धा ओवाळू प्रेमळ सिद्धा ओवाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू ओल नाही ते फोल बोलणे क्षणोक्षणी गाळू बोलणे क्षणोक्षणी गाळू गुरुगुण सुंदर गीत सदोदित हृदयात घोळू गुरुगुण सुंदर गीत सदोदित हृदयात घोळू काकड आरती माझ्या प्रेमळ सिद्धा ओवाळू प्रेमळ सिद्धा ओवाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू सद्भाव सद्भक्तीचा हरी दुःसंग वगळू हरी दुःसंग वगळू सदा गुरु भजनी रत होऊन निंदा स्तुती गिळू सदा गुरु भजनी रत होऊन निंदा स्तुती गिळू काकड आरती माझ्या प्रेमळ सिद्धा ओवाळू प्रेमळ सिद्धा ओवाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू अहर्निशे गुरु बोध श्रवणे द्वैत भाव कोळू श्रवणे द्वैत भाव कोळू कलिमल दहन कृपामृत पिऊनी निजानंद डोलू कलिमल दहन कृपामृत पिऊनी निजानंद डोलू काकड आरती माझ्या प्रेमळ सिद्धा ओवाळू प्रेमळ सिद्धा ओवाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू अनन्य भावे शरण जाऊनी आज्ञेसी पाळू काकड आरती माझ्या प्रेमळ सिद्धा ओवाळू प्रेमळ सिद्धा ओवाळू प्रेमळ सिद्धा ओवाळू ओवाळू आरती माता कलावती ओवाळू आरती माता कलावती पाता तुझी मूर्ती मनकामना पूर्ती पाता तुझी मूर्ती मनकामना पूर्ती भावे वंदिता तव दिव्य पाऊले भावे वंदिता तव दिव्य पाऊले संसारापासूनी माझे मन भंगले संसारापासूनी माझे मन भंगले तुझ्या भजनी नित चित्त रंगले तुझ्या भजनी नित चित्त रंगले झाले रुतापाची पूर्ण शांती झाले रुतापाची पूर्ण शांती ओवाळू आरती माता कलावती ओवाळू आरती
भगवती माता कलावती पाता तुझी मूर्ति मन कामना पूर्ति पाता तुझी मूर्ति मन कामना पूर्ति गौरवर्ण तनुवरी शोभे शुभ्रंबर गौरवर्ण तनुवरी शोभे शुभ्रंबर दर्शन मात्रे लाभे आनंद थोर दर्शन मात्रे लाभे आनंद थोर भाषणे सकल संशय जाती दूर भाषणे सकल संशय जाती दूर विशालाक्ष मज दे गुणवंती विशालाक्ष मज दे गुणवंती ओवाळू आरती माता कलावती ओवाळू आरती माता कलावती पाता तुझी मूर्ति मन कामना पूर्ति पाता तुझी मूर्ति मन कामना पूर्ति ओवाळू आरती माता कलावती ओवाळू आरती माता कलावती ओवाळू आरती माता कलावती खाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नामा त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि नमोस्तु अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुभावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारणे नमः हे विश्वजनका विश्वंभरा विश्वपालका विश्वेश्वरा माझ्या मनाची चंचलता दूर कर हे सर्वव्यापी सर्वसाक्षी सर्वोत्तमा सर्वज्ञा तुला ओळखण्याचे मला ज्ञान दे हे प्रेमसागरा प्रेमानंदा प्रेममूर्ते प्रेमरूपा माझे दुर्गुण नाहीसे करून शुद्ध प्रेमाने हृदय भरू दे हे ज्ञानेशा ज्ञानमूर्ते ज्ञानांजना ज्ञानज्योती तुझ्या चरणी माझी श्रद्धा भक्ती दृढ कर हे मायातीता मायबापा माया चालका माया मोहरणा समदृष्टी आणि अढळ शांती मला दे हे कमलनयना कमलाकांता कमलानाथा कमलाधीशा माझ्या नेत्रांना सर्व स्थावर जंगमात तुझे दर्शन घडू दे माझे कान तुझे कीर्तन श्रवण करू दे हे पतित पावना परमेशा परमानंदा परमप्रिया माझ्या हस्ताने तुझी पूजा घडू दे तुझ्या भोवती माझे पाय प्रदक्षिणा घालू दे हे गुरुनाथा गुरुमूर्ते गुरुराजा गुरुदेवा माझे मन निरंतर तुझे ध्यान करू दे तुझ्या चरण कमली मला अखंड थार दे श्री सद्गुरुनाथ महाराज की जय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय
ॐ नमः शिवाय, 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 श्री सद्गुरुनाथ महाराज की जय, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय। परम पूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय, परम पूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय, परम पूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय।